Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel, that is English for Learners. Dear students, in today's video we shall discuss an appreciation of one 9th standards English poem, and that is what is success. Yes students, exam मध्ये तुम्हाला appreciation वरती 5 मार्क्स साठी क्वेश्चन कंपल्सरी विचारला जाणार आहे. आणि आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला इंग्लिश जे लोअर लेवल इंग्लिश 9th स्टँडर्डचं आहे त्याच्यामध्ये 4.1 व्हॉट इज सक्सेस नावाची पोएम आहे आणि त्याच्यावरती ॲप्रिसिएशनसाठी क्वेश्चन येऊ शकतो. आता क्वेश्चन कसं असेल अँड हाऊ टू राईट इट्स ॲप्रिसिएशन. 5 मार्क्स आपल्याला 5 आउट ऑफ 5 मार्क्स आपण मिळवू शकतो. ते कशा प्रकारे मिळवू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ओके, बट बिफोर वॉचिंग दिस व्हिडिओ ॲज युजुअल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. ऑल राईट, लेट्स गो. चला त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लेट्स सी द टायटल ॲप्रिसिएशन ऑफ व्हॉट इज सक्सेस. एक्झाममध्ये तुम्हाला पोएम दिलेले असते आणि त्याच्यावरती क्वेश्चन असतो राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ द गिवन पोएम विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉईंट्स. म्हणजे दिलेल्या कवितेच्या आधारे कवितेवरती पॉईंट्स तुम्हाला पॉईंट दिले असते, पॉईंटच्या आधारे तुम्ही काय करायचं आहे ॲप्रिसिएशन लिहा. तर बघा पॉईंट्स कोणकोण. त्याचा फर्स्ट पॉईंट असतो टायटल ऑफ द पोएम, तुम्हाला टायटल लिहायचं असतं. सेकंड पॉईंट आहे ऑथर ऑफ द पोएट. थर्ड पॉईंट राईम स्कीम. फोर्थ फिगर्स ऑफ स्पीच. अँड लास्ट फिफ्थ पॉईंट दॅट इज द सेंट्रल आयडिया ऑफ दिस पोएम. ठीक आहे, आपण बघूया. फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला एक्सप्लेन करणार नाही आहे पोएम. ऑलरेडी याच्यावर एक्सप्लेनेशनवरती मी पोएम बनवलेले आहे. तुम्ही लिंक मी देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे बघू शकता. आपण डायरेक्टली मी तुम्हाला पोएम रीड करून दाखवतो. ठीक आहे. व्हॉट इज सक्सेस. व्हॉट इज सक्सेस. टू लाफ ऑफन अँड मच. टू विन द रिस्पेक्ट ऑफ इंटेलिजंट पीपल अँड द अफेक्शन ऑफ चिल्ड्रन. To earn the appreciation of honest critics and endure the betrayal of false friends. To appreciate beauty, to find the best in others, to leave the world a bit better, whether by a healthy child, a garden patch, or a redeemed social condition. To know even one life has breathed easier because you have lived. This is to have succeeded. This poem is written by Ralph Waldo Emerson. Name of the poet is given here. कवीचं नाव दिलेलं आहे. आता याचं ॲप्रिसिएशन तुम्ही काय करायचं आहे इथे बघा. ॲप्रिसिएशन आपण आन्सर देतोय. फर्स्ट ऑफ ऑल आपण ते कवितेचं नाव दिलेलं आहे व्हॉट इज सक्सेस ॲप्रिसिएशन लिहितो. जो पॉईंट दिला तर टायटल, मग तुम्ही टायटल असं लिहू शकता द टायटल ऑफ द पोएम इज व्हॉट इज सक्सेस. हाफ मार्क्ससाठी असेल. मग तुम्हाला इझिली यू विल गेट इझिली हाफ मार्क्स. कारण का तुम्हाला जी पोएम दिलेली असेल त्या पोएमच्या सुरुवातीला त्या पोएमचं टायटल दिलेलं असेल आहे तसंच ते उचलून आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे ते आपण कॉपी करून लिहू शकतो, आपण म्हणू शकतो. सो हाफ मार्क्स तुमचा इझिली इथेच आहे. ओके, कशा प्रकारे आपण लिहिलं द टायटल ऑफ द पोएम इज व्हॉट इज सक्सेस. किंवा तुम्हाला हे पूर्ण वाक्य लिहायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टली लिहू शकता. टायटल लिहा, डॅश करा, व्हॉट इज सक्सेस. नेक्स्ट पॉईंट हाफ मार्क्स इथे आहे. पोएट और ऑथर. The poem is written by Ralph Waldo Emerson किंवा डायरेक्ट पोएट डॅश राल्फ वॉल्डो एमर्सन. याला पण हाफ मार्क्स आहे. तो पण हाफ मार्क्स यू विल गेट इझिली. का? कारण त्या दिलेल्या पोएममध्ये एंडिंगला त्याचं नाव दिलेलं असेल. सो 1 मार्क्स तर आपल्याला सहजपणे त्या प्रश्नामध्येच भेटतो दिलेल्या कवितेमध्ये. ओके, आता नेक्स्ट पॉईंट जो आहे राईम स्कीम. आता राईम स्कीम तुम्हाला माहिती आहे की दिलेला जो स्टांजा असतो त्या स्टांजामध्ये रायमिंग वर्ड्स असतात आणि त्या रायमिंग वर्ड्सवरून आपण ए बी बी सी सी किंवा ए बी सी या प्रकारे रायमिंग वर्ड्स काढतो. पण इथे जर आपण बघितलं या कवितेमध्ये व्हॉट इज सक्सेस. टू लाफ ऑफन ॲज मच, एंडिंगला मच, टू इंटेलिजंट पीपल, चिल्ड्रन, याच्यामध्ये रायमिंग वर्ड्स नाही आहेत. म्हणून याच्यामध्ये राईम स्कीम नाही आहे. मग राईम स्कीम नसेल तर राईम स्कीम नसल्यामुळे आपण तिथे काय लिहिलेलं आहे राईम स्कीम. द पोएम हॅज नो राईम स्कीम. इट इज अ फ्री वर्स पोएम आपण लिहू शकतो. किंवा डायरेक्टली असं द पोएम हॅज नो राईम स्कीम तरी चालेल. इट इज अ फ्री वर्स पोएम असं म्हटलं तरी चालेल. पण बेटर आहे फ्री वर्स असं लिहे, हा शब्द तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे. सो या पॉईंटसाठी 1 मार्क आहे. तर तुम्ही हे लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये राईम स्कीम नाही आहे. नेक्स्ट पॉईंट फिगर्स ऑफ स्पीच. 1 फिगर ऑफ स्पीच. नेम फक्त लिहिलं तरी चालेल, एक्सप्लेनेशन दिलं तर बेटरच आहे. पण तुम्हाला एक्सप्लेनेशन नाही देता आलं, फक्त नाव लिहिलं
तरी चालेल. तर आपण अलिट्रेशन आहे. अलिट्रेशन कसा होतो तर तुम्हाला ते एक्सप्लेनेशन दिलं आहे. ते त्या पोएममधून एक लाईन घेतलेली आहे, टू लिव्ह द वर्ल्ड अ बीट बेटर. बीट बेटरमध्ये बीटचा हा वर्डचा पहिला लेटर जे आहे ते बी आहे आणि बेटरमध्ये पहिलं लेटर बी. जर शब्दाचं एकापेक्षा जास्त शब्द असतील, जर सुरुवातीचं अक्षर परत परत सेम अक्षर रिपीट झालं असेल तेव्हा अलिट्रेशन नावाचा फिगर्स ऑफ स्पीच तयार होतो. दॅट इज बी इज रिपीटेड, द साऊंड बी इज रिपीटेड. तुम्ही हे एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाही, फक्त अलिट्रेशन असं लिहिलं तरी यू विल गेट 1 मार्क. क्लिअर होते. हे समजण्यासाठी आपण एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तुम्ही लिहिलात तर बेटरच आहे. And last point, that is 2 marks at a very important theme or central idea. त्या कवितेचा पूर्ण सारांश इथे लिहायचा आहे. द पोएम इज अबाउट सक्सेस. सिंपल लाईन आहे. ही कविता सक्सेसबद्दल आहे. सक्सेस गिव्स अस हॅपीनेस अँड इंथुझियाझम. यश आपल्याला आनंद आणि उत्साह देतो. द पोएम इज अबाउट सक्सेस. The success gives us happiness and enthusiasm. थोडंसं ऑब्झर्वेशन करून प्रॉपरली आपण 2-3 वेळा रीड केलं तर हे थीम किंवा सेंट्रल आयडिया लक्षात राहू शकतं. ठीक आहे. अ पर्सन, एखादी व्यक्ती, हू वॉन्ट्स टू बी सक्सेसफुल. जर एखाद्या व्यक्तीला जर यश मिळवायचं असेल लाईफमध्ये, हू वॉन्ट्स टू बी सक्सेसफुल शुड हॅव अ पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. त्याच्याकडे कोणते गुण पाहिजे? A person who wants to be a successful, that person should have a positive attitude. त्याच्याकडे एक सकारात्मक, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन असायला पाहिजे. नेक्स्ट पॉईंट, ही ऑर शी फाइंड्स बेस्ट क्वालिटीज इन अदर पीपल. अशी व्यक्ती इतर लोकांमध्ये बेस्ट क्वालिटी शोधत असते. म्हणजे चांगले गुण दुसऱ्यामध्ये काय तेवढंच घेत असतो. म्हणजे देर इज द डिस्क्रिप्शन अबाउट द सक्सेसफुल पीपल. कोण असं, त्यांचे गुण काय असं. दे ऑलवेज फाइंड्स बेस्ट क्वालिटीज इन अदर्स. अ सक्सेसफुल पर्सन वॉन्ट्स वेलफेअर ऑफ एव्हरीवन. तो इतरांचा वेलफेअरबद्दल विचार करतो. वेलफेअर म्हणजे लोकांचं कल्याण करणे, लोकांच्या चांगल्याबद्दल विचार करतो. सो दिस इज अबाउट द सक्सेस अँड क्वालिटीज ऑफ सक्सेसफुल पीपल. याचं आपण थोडक्यामध्ये दिलेलं आहे. सो या प्रकारे तुम्ही जर सेंट्रल आयडिया लिहिली तर तुम्हाला 2 मार्क्स इथे भेटतील. सो अशा प्रकारे 5 out of 5 मार्क्स यू विल गेट इझिली. सो फ्रेंड्स, आय होप यू माईट हॅव लाईक दिस व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती हवा आहे यू विल राईट इन कमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगा. त्याच्यावरती निश्चितपणे आपण पोएम व्हिडिओ बनवूया. सो आय होप यू माईट हॅव लाईक दिस व्हिडिओ. इफ यू लाईक्ड इट प्लीज शेअर इट and if you have any suggestions for me, write in comment box. Wish you good day. Take care. Thank you very much.